Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Environmental Management lecture number 4. In this lecture, we are going to discuss about the need of environmental conservation. Already we know that general public is not aware about the environmental conservation, that is rules of environmental conservation. And there should be a large scale participation of the people in environment conservation. If you observe, due to the human activities, there is a large scale destruction of the forest and environmental balance is disturbed, and so there is a need of environment conservation. And for this environmental conservation program, the general public which is involved in that program by the different activities, and for that purpose there is a need of the awareness among the peoples about the environmental conservation. म्हणजे जर आपण बघितलं, जनरल पब्लिक जे असणार आहे त्यांना एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन जे असणार आहे, ते एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशनचे रूल्स जे असणार आहेत ते त्यांना माहिती नाही किंवा त्याच्या बाबतीत ते अवेअर असत नाही. त्याचबरोबर जर आपण बघितलं, हे जर एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन जर आपल्याला करायचं असेल तर भरपूर प्रमाणामध्ये लोकांनी याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. प्रत्येक पर्सनने एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन मध्ये त्याचा एक स्पेसिफिक रोल आहे, तो प्रत्येकाने केला पाहिजे. प्रत्येक पर्सनची जबाबदारी आहे की एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी यासाठी एक पब्लिक मुवमेंट होणं गरजेचं आहे टू कॉन्झर्व दिस एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट. सो इन दिस वे, फॉर द कॉन्झर्वेशन ऑफ द एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट देर इज अ नीड ऑफ द अवेअरनेस अमंग द पीपल. म्हणजेच लोकांच्या मध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे की ज्यामुळे काय होईल, याचे जे काही रूल्स आहे एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन साठी काही रूल्स केलेले आहेत गव्हर्नमेंटनी, ते फॉलो करणं गरजेचं आहे. आणि हे जर एन्व्हायरमेंट आपण कॉन्झर्व केलं नाही तर त्याचे इफेक्ट हा ह्युमन बिंग वरती होणार आहे, टोटल नेचर वरती त्याचा इफेक्ट होणार आहे, टोटल कम्युनिटी वरती त्याचा इफेक्ट होईल. या बाबतीत आपल्याला लोकांमध्ये अवेअरनेस डेव्हलप केला पाहिजे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रोग्राम मार्फत आपण हा अवेअरनेस डेव्हलप करू शकतो. Means there is a development of the positive attitude among the children as well as in the society. Then awareness about the environmental protection, environmental conservation. Then the affection towards the environment, means there is a need of the development of affection towards the environment. Then all this can be carried out through the education, means awareness which can be carried out through the education. जर आपण बघितलं, याच्यामध्ये आपण बघू शकतो की चाइल्डहुड पासूनच आपण हे काय करू शकतो, लहान मुलांच्या मध्येच आपल्याला हे काय करता येईल, अवेअरनेस डेव्हलप करणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अफेक्शन टुवर्ड्स द एन्व्हायरमेंट. Means all this, that is the awareness about the environmental conservation, then positive attitude about the environment and the forest, then also there is a affection towards the environment. All this can be carried out with the help of education, and this can be developed from the childhood, due to which the further generation which is aware about the environmental conservation. म्हणजे हे जर अगदी आपण लहानपणापासूनच एज्युकेशन मार्फत जर त्यांच्यामध्ये अवेअरनेस डेव्हलप केला, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड अबाउट द एन्व्हायरमेंट विषयी त्यांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप केला आपण, त्याचबरोबर जर अफेक्शन टुवर्ड्स द एन्व्हायरमेंट ह्या बाबी जर लहानपणापासूनच आपण मुलांच्या मध्ये डेव्हलप केल्या तर मुलांमध्ये काय होईल, जे नेक्स्ट जनरेशन असणार आहे ते ह्या एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन मध्ये, एन्व्हायरमेंटच्या प्रोटेक्शन मध्ये, बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन मध्ये ते इन्व्हॉल्व्ह होतील आणि जास्तीत जास्त या एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन होईल अँड बॅलन्स एन्व्हायरमेंट राहील. देन already we know that all countries that is developed
developing and underdeveloping countries, all these countries accepted the responsibility of environment protection. That is, these countries which are involved in the establishment of the different project, different plans to conserve the environment, as well as these countries, they also made some rules due to which the environment conservation which can be carried out throughout the world on this earth, environmental conservation which can be carried out. So if you observe, in 1972, United Nations Environment Program has been established in a conference arranged on human and environment. And in that conference, the environmental problems were discussed. And at that time, this United Nations Environment Program has been established. Afterwards, in India, the Environment Forest Department had been established, and Department of Forest and Environment which planned or which undertaken the number of projects to conserve this environment. They prepared number of rules to conserve this environment, to conserve the forest as well as to conserve the biodiversity. Then how we can conserve this environment? By various programs we can conserve this environment, means through education, through awareness, then also by the public movement. Then also we can conserve this environment through the social media, then by undertaking the number of projects due to which we can develop the large amount of the forest area, as well as we reduce the pollution. Then why there is a need of environmental conservation? आता ह्या environmental conservation ची गरज काय आहे? कारण जर आपण हे एन्व्हायरमेंट कॉन्झर्वच नाही केलं तर त्याचा इफेक्ट हा टोटल नेचर वरती होणार आहे. टोटल एन्व्हायरमेंटचा बॅलन्स हा डिस्टर्ब होईल, अँड विच अफेक्ट ऑन द ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम, स्पेशली ऑन द ह्युमन बीइंग्स. मीन्स if the environment is not conserved, then the human being which is unable to survive on this planet. So there is a need of environmental conservation to prevent environmental damage. जे काय एन्व्हायरमेंटचं डॅमेज व्हायला लागले ते प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याला एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन करणं गरजेचं आहे. देन to solve the natural and artificial problems, जे काही नॅचरल आणि आर्टिफिशियल प्रॉब्लेम्स डेव्हलप झालेले आहेत, म्हणजे आपण बघतोय की ज्या काही मॅनमेड ऍक्टिव्हिटीज आहेत, की ज्या मॅनमेड ऍक्टिव्हिटीज म्हणजे जे कन्स्ट्रक्शन असेल, देन इंडस्ट्रियलायझेशन आहे, रोड कन्स्ट्रक्शन आहे, डॅम कन्स्ट्रक्शन आहे, रेल्वे ट्रॅक कन्स्ट्रक्शन आहे, द नंबर ऑफ फॅक्टरीज असतील, त्याच्यासाठी लागणारा रॉ मटेरियल जो असणार आहे विच कॅन बी अवेलेबल फ्रॉम द नेचर मधून अवेलेबल झालेला आहे. आणि त्याच्यासाठी आपण लार्ज स्केल मध्ये डिफॉरेस्ट्रेशन केलेलं आहे. त्याचबरोबर जो काही फॉरेस्ट एरिया आहे तो ऍग्रिकल्चर साठी वापरलाय, अर्बनायझेशन साठी वापरलाय, इंडस्ट्रियलायझेशन साठी वापरलाय, आणि त्यामुळं नेचर मध्ये आपल्याला नंबर ऑफ प्रॉब्लेम्स अराईज झालेले दिसतात. म्हणजेच वी कॅन ऑब्झर्व दॅट द नंबर ऑफ प्रॉब्लेम्स विच आर ऑब्झर्वड इन द एन्व्हायरमेंट, अँड so to solve the natural and artificial problems there is a need of environmental conservation. Then to reduce the impact of pollution and prevent the global warming. म्हणजे आपण जे बघतोय की आपण कंटिन्युअसली काय करायला लागलोय, तर इंडस्ट्रियलायझेशन सुरू आहे, अर्बनायझेशन सुरू आहे, लार्ज स्केल यूज ऑफ द व्हेकल्स असतील, अँड फॉर दॅट पर्पज वी burn these fossil fuels, and due to which there is a increase in the pollution वाढायला लागले. आणि त्याच्यामध्ये मग एअर पोल्युशन असेल, वॉटर पोल्युशन आहे, सॉइल पोल्युशन आहे, नॉइज पोल्युशन आहे, रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युशन आहे. अँड ड्यू टू ऑल these टाइप्स ऑफ द पोल्युशन इट अफेक्ट ऑन द नेचर. त्याचा इफेक्ट हा नेचरवरती व्हायला लागलाय, आणि नेचरवरती होतो म्हणजेच काय होणार आहे, तर सगळ्या इकोसिस्टीम ज्या असणार आहेत त्या इकोसिस्टीम डिस्टर्ब व्हायला लागल्यात. म्हणजे एन्व्हायरमेंटचा बॅलन्स हा डिस्टर्ब व्हायला लागलाय. देर इज ए डिस्टर्बन्स इन द एन्व्हायरमेंट मध्ये डिस्टर्बन्स व्हायला लागले.
त्याचबरोबर जर आपण बघितलं या सगळ्याचा इफेक्ट म्हणजे एन्व्हायरमेंट डिस्टर्ब झालं की विच इज रिस्पॉन्सिबल टू कॉज द ग्लोबल वॉर्मिंग. म्हणजे कंटिन्युअसली हे जे काही पोल्युशन व्हायला लागले त्या पोल्युशनचा इफेक्ट त्या एन्व्हायरमेंटवरती होतोयच. आणि एन्व्हायरमेंट वरती होतोय त्याबरोबर आपण जे काही डिस्ट्रक्शन ऑफ द फॉरेस्ट केले, डिफॉरेस्ट्रेशन केलेलं आहे की ज्यामुळं प्लांटचं पर्सेंटेज कमी झालं. आणि त्याचबरोबर जे काही आपण या प्लॅनेटवरती ह्युमन बिंगचं जे पॉप्युलेशन आहे ते इन्क्रीज व्हायला लागले. त्याचबरोबर इंडस्ट्रियलायझेशनमुळं, त्याचबरोबर अर्बनायझेशन असेल ऍज वेल ऍज व्हेकल्स असतील, यामुळं CO2चं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज व्हायला. CO2चं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झाल्यामुळं जे काही CO2चं पर्सेंटेज जे ऍटमॉस्फिअर मध्ये असतं 0.03% हे नॉर्मल आहे. पण त्याच्यापेक्षा जरी थोड्याफार प्रमाणामध्ये जरी CO2चं पर्सेंटेज वाढलं तर त्याचा इफेक्ट हा टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. टेम्परेचर इन्क्रीज होईल. त्याचबरोबर जर आपण बघतो जेवढ्या प्रमाणात O2 फोटोसिंथेसिस प्रोसेस मधून रिलीज व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात जेवढे प्लांट्स आहेत त्याच्यामधून काय होईल तर O2 रिलीज होईल. CO2 कंझ्युम करणार आहेत, O2 रिलीज करणार आहे. अँड दिस O2 विच इज यूज बाय द लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर द रेस्पिरेशन पर्पज. And remaining O2 which play very important role to form a or to maintain the ozone layer. Ozone layer maintain केली जाते. पण जर आपण बघितलं डिफॉरेस्ट्रेशन झाल्यामुळं ओझोन लेअरचं हळूहळू डिप्लिशन व्हायला लागले. पोल्युशनमुळे ओझोन लेअरचं डिप्लिशन व्हायला लागले. पोल्युशनमुळे जे काही CO2चं पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेज इन्क्रीज झालेला आहे. त्याचबरोबर टेम्परेचर इन्क्रीज व्हायला आहे. इट इज रिस्पॉन्सिबल टू कॉज द ग्लोबल वॉर्मिंग. आणि ग्लोबल वॉर्मिंग मुळे काय होईल टेम्परेचर इन्क्रीज होतील. अंटार्क्टिका रिजन मधला जो आईस आहे तो मेल्ट होऊन काय होणार आहे सी शोअरची लेवल ही इन्क्रीज होऊ शकते. आणि त्या सी शोअरच्या आजूबाजूची जी गावं आहेत ती पूर्णपणे काय होणार आहेत पाण्याखाली जाणार आहेत. त्यामुळं हे ग्लोबल वॉर्मिंग जर आपल्याला काय करत टू रिड्यूस द इम्पॅक्ट ऑफ पोल्युशन म्हणजे या पोल्युशनचे जे काही इफेक्ट होतात ते आपल्याला रिड्यूस करायचे असतील अँड टू प्रिव्हेंट द ग्लोबल वॉर्मिंग. आणि हे ग्लोबल वॉर्मिंग जर आपल्याला प्रिव्हेंट करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन करणं गरजेचं आहे. देन टू कॉन्झर्व द बायोडायव्हर्सिटी वी ऑब्झर्व दॅट there is a huge biodiversity among the living organism. जर आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये बघितलं जे काही अगदी स्मॉल युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम पासून ह्यूज मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये जर आपण बघितलं मग प्लांट्स असतील, ॲनिमल्स असतील, ॲनिमल्स मध्ये वेगवेगळे फायलम्स आहेत, क्लास आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला ह्यूज डायव्हर्सिटी पाहायला मिळते. देन ऑल्सो वी ऑब्झर्व इन प्लांट्स मध्ये सुद्धा आपण जे अल्गी, ब्रायोफाइट, टेरिडोफाइट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म जे आहेत त्यांच्यामध्ये पण आपल्याला नंबर ऑफ स्पेसीज पाहायला मिळतात. अँड दिस huge biodiversity which is observed on this planet and there is a need of the conservation of this biodiversity because due to excessive use of these natural resources as well as due to deforestation the number of species of the plants and animals they become extinct. Some species which become endangered, vulnerable and rare. There is a need to conserve these species as well as protect this biodiversity, otherwise in the future these species become extinct. या स्पेसीज पूर्णपणे काय होतील नष्ट होतील. म्हणजे आता जर आपण याचं प्रोटेक्शन नाही केलं तर काही वर्षामध्ये या स्पेसीज या पूर्णपणे एक्सटिंक्ट होणार आहेत म्हणजे पूर्णपणे या पृथ्वीवरून त्या नष्ट होतील. सो देर इज अ नीड ऑफ एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन टू कॉन्झर्व द बायोडायव्हर्सिटी. देन टू मेंटेन द बॅलन्स इन नेचर म्हणजे जर आपण बघितलं या नेचर मधला जर बॅलन्स आपल्याला मेंटेन करायचा असेल तर त्याच्यासाठी एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशनची गरज आहे. जर आपण एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन केलं नाही तर नेचर मधला सगळा बॅलन्स हा काय होऊ शकतो डिस्टर्ब होऊ शकतो आणि त्याचा इफेक्ट हा इकोसिस्टीम वरती होणार आहे. त्या इकोसिस्टीम मध्ये येणाऱ्या नंबर ऑफ फूड चेन वरती होणार आहे. म्हणजेच हळूहळू एक एक स्पेसीज ही काय होईल एक्सटिंक्ट होईल. अँड इफ वी कांट गिव्ह द प्रोटेक्शन टू दिस एन्व्हायरमेंट जर आपण ह्या एन्व्हायरमेंटला प्रोटेक्शन दिलं नाही त्याचं कॉन्झर्वेशन नाही केलं तर पूर्णपणे नेचरचा बॅलन्स हा काय होऊ शकतो डिस्टर्ब होऊ शकतो.
then to prevent the depletion of natural resources, as well as there is a need of environmental conservation to prevent the depletion of natural resources. हे नॅचरल रिसोर्सेसचं जे डिप्लिशन चाललंय ते आपल्याला प्रिव्हेंट करायचं आहे, कारण ह्युमन बिंग काय करायला लागलाय, कंटिन्युअसली या नॅचरल रिसोर्सेस जे असणार आहे ते वेगवेगळ्या पर्पजसाठी यूज करतोय. म्हणजे जेवढ्या प्रमाणात तो डिस्ट्रक्शन ऑफ फॉरेस्ट करतोय, डिफॉरेस्ट्रेशन करतोय, तेवढ्या प्रमाणात रिफॉरेस्ट्रेशन हा ह्युमन बिंग करत नाही. किंवा वेगवेगळ्या पर्पजसाठी जर आपण बघितलं तर या नॅचरल रिसोर्सेस हे वेगवेगळ्या पर्पजसाठी यूज केले जातात. जसं आपण बघतो की फॉसिल फ्युएल जे आहेत ते कंटिन्युअसली आपण लार्ज स्केल मध्ये त्याचा यूज करतोय. फॉर द एनर्जी प्रोडक्शन असेल, मीन्स इलेक्ट्रिकल पॉवर प्रोडक्शन असेल, इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शन साठी असेल, त्याचबरोबर व्हेकल साठी पण त्याचा यूज करतोय. but continuously if you use this fossil fuels, then in 200 years these fossil fuels will be finished. पूर्णपणे ते संपणार आहेत. आणि त्यामुळे जे काही किंवा अदर नॅचरल रिसोर्सेस जे असणार आहेत, म्हणजे जर आपण बघितलं सॉइल आहे, फ्रेश एअर आहे, त्याचबरोबर वॉटर आहे, यांचं कॉन्झर्वेशन करणं गरजेचं आहे, त्यांचं प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे. ड्यू टू मॅनमेड ऍक्टिव्हिटीज यांचं पोल्युशन व्हायला लागलंय. आणि त्यामुळे आपली जी काही नेक्स्ट जनरेशन असेल त्या नेक्स्ट जनरेशनला फ्रेश एअर, त्यानंतर अनपोल्युटेड सॉइल जे असेल, फर्टाईल सॉइल जे असेल, त्याचबरोबर दॅट इज प्युअर वॉटर हे अवेलेबल होऊ शकत नाही. अँड सो फॉर दॅट for that purpose there is a need of environmental conservation. environmental conservation ची गरज आहे. then the next आहे environmental conservation and our social responsibility. environmental conservation and our social responsibility. Since the existence of human, there is a interrelationship between environment and human. आपण बघतोय जेव्हापासून पृथ्वीवरती ह्युमन बिईंगचं एक्झिस्टन्स अस्तित्व आहे, जेव्हापासून तो या पृथ्वीवरती आलेला आहे, तो इव्हॉल्व्ह झाला, तेव्हापासून आपण बघतोय की ह्युमन बिईंग आणि एन्व्हायरमेंट यांच्यामध्ये इंटर रिलेशनशिप आहे. ह्युमन बिईंग which having the number of characteristics, and by this characteristic human being prove his superiority than the other animals. Means human being is a superior than the other animals, other living organism, due to some characteristic like intelligence, memory, problem solving capacity, judgment. All these characteristics which are present in the human being, and due to these characteristics human being use the number of natural resources for the different purpose to make his life luxurious. म्हणजेच ह्युमन बिईंगनी काय केलेलं आहे, त्याच्याकडे जे काही इंटेलिजन्स कपॅसिटी आहे, जजमेंटची कपॅसिटी आहे, देन प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कपॅसिटी आहे, आणि ही जी काही त्याच्याकडे असलेले हे नंबर ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, त्या कॅरेक्टरिस्टिकचा उपयोग करून ह्युमन बिईंगनी काय केलं, नेचर मधले वेगवेगळे जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत, जे सोर्सेस आहेत, त्याचा उपयोग वेगवेगळ्या पर्पजसाठी केलेला आहे. वेगवेगळ्या इंडस्ट्रियल प्रोडक्शन करण्यासाठी त्याने त्याची मेमरी वापरली, त्याचा इंटेलिजन्स जो IQ आहे त्याचा यूज केलेला आहे, वेगवेगळं प्रोडक्शन त्याने केलं. म्हणजे इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे, ग्लोबलायझेशन झालं आहे, वेगवेगळे त्यांनी कन्स्ट्रक्शन्स केलेले आहेत, अर्बनायझेशन झालं आहे. बट ह्युमन बिईंग टू मेक हिज लाईफ लक्झुरियस, ह्युमन बिईंगनी त्याचं स्वतःचं लाईफ लक्झुरियस करण्यासाठी या नॅचरल रिसोर्सेसचं कंटिन्युअसली यूज केलं. That is unlimited use of these natural resources, or continuously use of these natural resources, and due to which there is a environmental imbalance. environmentचा balance, environment imbalance झालेले आहे. There is a disturbance in the environment, and so there is a responsibility of each and every human being to conserve this environment, to protect this nature, to protect the forest. Otherwise there is a impossibility of the human being survival on this planet. Means human being which is unable to survive on this planet.
बिकॉज होल एन्व्हायरमेंट विच इज डिस्टर्ब, ही एन्व्हायरमेंटच टोटली डिस्टर्ब होऊन जाणार. आणि म्हणून आता एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन मध्ये, एन्व्हायरमेंटच्या प्रोटेक्शन मध्ये प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे ह्युमन बिईंगनी हे आता काय केलं पाहिजे, कॉन्झर्व केलं पाहिजे. जे काही डिफॉरेस्टेशन झालेलं आहे त्याच्यासाठी ह्युमन बिईंगनी आता रिफॉरेस्टेशन करणं गरजेचं आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट त्यांनी त्याच्यासाठी घेतले पाहिजेत आणि त्या प्रोजेक्टनुसार त्यांनी या एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन केलं पाहिजे. पोल्युशन प्रिव्हेंट केलं पाहिजे, पोल्युशन रिड्यूस केलं पाहिजे, त्याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंग प्रिव्हेंट केलं पाहिजे. आणि त्याच्या ऍक्टिव्हिटीज अशा असल्या पाहिजेत की ज्या काय होतील, एन्व्हायरमेंटच्या कॉन्झर्वेशन मध्ये इम्पॉर्टंट रोल करतील. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला आपण बघतो की ह्युमन बिईंग, अशा काही ह्युमन बिईंगच्या हातून ऍक्टिव्हिटीज होतात की त्या ऍक्टिव्हिटीमुळे एन्व्हायरमेंट काय होणार आहे, एन्व्हायरमेंटमध्ये पोल्युशन होतं. किंवा बरेचसे जे काही एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशनचे जे रूल्स आहेत ते जनरल पब्लिकला माहिती नाही. आणि त्याच्यासाठी कशाची गरज आहे तर अवेअरनेस. आणि जो अवेअरनेस आपण वेगवेगळ्या प्रोग्राम मार्फत काय करू शकतो, सगळ्या लोकांमध्ये डेव्हलप करू शकतो की ज्यामुळे एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन दिस इज बिकम ए पब्लिक मुवमेंट. ही एक पब्लिक मुवमेंट झाली पाहिजे की ज्यामुळे एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन झालं पाहिजे. आणि हे एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन करण्याची प्रत्येकाची याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे. देन द लॉज इनॅक्टेड अबाउट द एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन. एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन साठी नंबर ऑफ लॉज केलेले आहेत. त्याच्यामधला जर पहिला लॉ आपण बघितला दॅट इज एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन ऍक्ट 1980. दॅट इज द लँड विच इज the land which is reserved for the conservation of the forest has been prohibited for the other use. There is a need of the permission of the central government is compulsory for the mining activities. If disobey this law then imprisonment for the 15 days. म्हणजे जर आपण बघितलं that is according to this Forest Conservation Act 1980, the land which is reserved, the land reserved for the forest conservation has been prohibited for the general use or for other purpose. कुठल्याही दुसऱ्या पर्पज साठी ती लँड यूज करता येणार नाही. आणि जर ती लँड कोणत्या पर्पज साठी यूज करायची असेल then there is a need of the permission of central government. That is, permission of central government is compulsory for mining activities. जर समजा अशा ठिकाणी म्हणजे जी लँड ही काय केलेली आहे, फॉरेस्ट कॉन्झर्वेशन साठी रिझर्व ठेवली आहे, अशी लँड जर मायनिंग पर्पज साठी वापरायची असेल, खाणकामासाठी जर वापरायची असेल तर तिथं गव्हर्नमेंटची परमिशन ही काय असणार आहे, कंपल्सरी. जर समजा हा लॉ जर एखाद्याने काय केलं, फॉलो केला नाही तर काय होणार आहे, इफ डिसओबे दिस लॉ देन इम्प्रिझनमेंट फॉर द 15 days. म्हणजे हा जर लॉ काय केला, डिसओबे केला तर त्या पर्सनला 15 दिवसाचा तुरुंगवास होतो आणि त्याचबरोबर पनिशमेंट पण त्याला मिळणार आहे. मग म्हणजेच काय केलेलं आहे, गव्हर्नमेंटने असे नंबर ऑफ लॉज केलेले आहेत की ज्यामुळे काय होईल, एन्व्हायरमेंटचं कॉन्झर्वेशन होणार. देन द नेक्स्ट आपण ऍक्ट बघू शकतो, एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशन ऍक्ट 1986. 1986 चा जो ऍक्ट आहे एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशनचा, टू कंट्रोल द पोल्युशन. हा जो ऍक्ट आहे तो कशासाठी केलेला आहे, टू कंट्रोल द पोल्युशन. A person or factory is prohibited by this act from releasing the pollutants in the atmosphere and beyond a permissible limit. म्हणजे जर आपण बघितलं या ऍक्ट नुसार, म्हणजे जो 1986 चा जो ऍक्ट आहे एन्व्हायरमेंट कॉन्झर्वेशनचा, त्या ऍक्ट नुसार काय सांगितलेलं आहे, टू कंट्रोल द पोल्युशन. स्पेशली हा लॉ कशासाठी केला तर पोल्युशन आपल्याला कंट्रोल करायचं आहे. A person or factory is prohibited by this act from releasing the pollutant in atmosphere beyond a permissible limit. म्हणजे प्रत्येक फॅक्टरीसाठी, इंडस्ट्रीसाठी एक लिमिट मध्ये ते पोल्युटंट हे ऍटमॉस्फिअर मध्ये रिलीज करू शकतात. त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट मध्ये जर
त्यांच्या इंडस्ट्रीमधून, त्या फॅक्टरीमधून जर पोल्युटंट रिलीज झाले तर त्याच्यासाठी त्यांना पनिशमेंट मिळणार आहे. म्हणजेच जेवढे त्यांना परमिशन आहे तेवढ्याच प्रमाणामधून त्याच्यामधून काय व्हायला पाहिजे, जे काही गॅसेस आहेत ते रिलीज झाले पाहिजे. किंवा त्या इंडस्ट्रीमध्ये जे काही वेस्ट वॉटर फॉर्म होणार आहे ते वेस्ट वॉटर हे पहिल्यांदा प्युरिफाय केलं पाहिजे आणि त्यानंतरच ते वॉटर बॉडीज मध्ये, नॅचरल वॉटर बॉडीज मध्ये रिलीज केलं पाहिजे. सो इन दिस वे दिस लॉ which can be means this act, that is the Environment Conservation Act in 1986 to control the pollution. If the person breaking this rule, जर समजा एखाद्या पर्सननी हा किंवा एखाद्या फॅक्टरीने हा रूल जर ब्रेक केला, then 5 years imprisonment and fine up to 1 lakh रुपीचा त्याला फाईन बसणार आहे आणि त्याच बरोबर 5 वर्षाची इम्प्रिझनमेंट असणार, तुरुंगवास असणार. Then the Wildlife Protection Act 1972 मध्ये वाईल्ड प्रोटेक्शन ऍक्ट केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतो दॅट इज ऍज पर क्लॉज 49A द ट्रेडिंग ऑफ रेअर अॅनिमल्स हॅज बीन कम्प्लिटली बॅन. म्हणजे जे रेअर अॅनिमल्स आहेत, ट्रेडिंग ऑफ रेअर अॅनिमल्स हे कम्प्लिटली काय केलेलं आहे, बॅन केलेलं आहे. Then next act, that is as per the clause 49B. 49B clause जो आहे त्याच्यानुसार काय असणार आहे, use of articles prepared from skin and organ of wild animals has been banned. म्हणजे वाईल्ड अॅनिमलच्या स्किन पासून त्याचबरोबर त्यांच्या कोणत्याही ऑर्गन पासून जे आर्टिकल्स बनवले जातात ते आर्टिकल्स वापरण्यावरती पूर्णपणे काय आहे, बंदी आहे. म्हणजे ते प्रिपेअर्ड करण्यासाठीच काय आहे, बंदी असणार आहे. यूज ऑफ आर्टिकल्स प्रिपेअर्ड फ्रॉम द स्किन अँड ऑर्गन ऑफ वाईल्ड अॅनिमल्स हॅज बीन बॅन्ड. देन ऍज पर द क्लॉज 49C, disclosure of the stock of articles from the rare wild animals is compulsory. म्हणजे जो काही स्टॉक असणार आहे वाईल्ड रेअर अॅनिमल्स च्या वेगवेगळ्या त्यांच्या ऑर्गन पासून त्याचबरोबर त्यांची स्किन वापरून जे काही आर्टिकल्स फॉर्म केलेले आहेत तो जो काही स्टॉक एखाद्याकडे असेल तर तो पूर्णपणे डिस्क्लोजर करायचा आहे. कंपल्सरी तो डिस्क्लोज केला जातो आणि त्याच्यावरती काय आहे, बॅन आहे. एक तर आपण हंटिंग करू शकत नाही, ह्या वाईल्ड अॅनिमल जे असणार आहे ते वाईल्ड अॅनिमल जे आपण स्किन किंवा ऑर्गन हे वेगवेगळे आर्टिकल्स फॉर्म करण्यासाठी वापरू शकत नाही. की असे आर्टिकल जर कुणी केले असतील आणि ते जर आपण यूज केले तर त्याच्यावरती पण बॅन आहे. अँड दिस ऍक्ट विच इज दॅट इज स्पेशली प्रिपेअर्ड फॉर द वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन. कारण आपण बघतो पूर्वीच्या काळी भरपूर प्रमाणामध्ये हंटिंग झालेलं आहे या वाईल्ड अॅनिमल्स आणि त्यामुळे त्यांचं पर्सेंटेज कमी झालेलं आहे. त्यांचा नंबर जर कमी झाला तर इकोसिस्टीम ही काय होणार आहे, डिस्टर्ब होणार आहे. एन्व्हायरमेंट मध्ये जर आपण बघितलं, ईच अँड एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव्हिंग इट्स प्रॉपर रोल and this each and every living organism which is necessary to conserve this environment, to maintain the balance of environment, and that is each living organism play its important role to conserve this environment. So there is a need of environment conservation. Then we discuss about the big story of a small man. त्यानंतर आपल्याला एक स्टोरी बघायची आहे, दॅट इज द जाडव मोलाई पेयांग. Jadav Molai Payeng, born in a nomadic tribe of Assam in 1963, and Molai working as a forest worker since age of 16 years. म्हणजे जर आपण बघितलं, हा जो काही मोलाई आहे, जाडव मोलाई पेयांग जो आहे, त्याचा जन्म जो आहे तो नोमॅडिक ट्राइब ऑफ आसाम, आसाम मधल्या नोमॅडिक ट्राइब मधल्या तिथल्या एका जमातीमध्ये त्याचा जन्म हा 1963 मध्ये झाला आणि 16व्या वर्षापासून तो वर्कर म्हणून काम करत होता. अँड दिस पर्सन planted the number of bamboo and developed a large forest. Means when you observed his story, then we observed that once a large number of snakes died in the flood of Brahmaputra river
flowing by the village. At that time, Molai planted 20 bamboos. Then in 1979, local social forestry department began a social afforestation project on 200 hectares. म्हणजेच आपण बघू शकतो की ब्रह्मपुत्रा रिव्हरला जेव्हा भरपूर प्रमाणामध्ये पूर आला होता तेव्हा हे सगळं पाणी, पुराचं पाणी जे आजूबाजूच्या गावांमध्ये गेलेलं आहे, त्यावेळी भरपूर प्रमाणात तिथं स्नेक जे असणार आहे त्या स्नेकची डेथ झाली. त्यावेळी या मोलाईनी तिथं 20 अगदी सुरुवातीला त्यानं 20 बांबू ट्रीज लावले होते. त्यानंतर 1979 मध्ये लोकल सोशल फॉरेस्ट्री डिपार्टमेंटनी एक प्रोजेक्ट हाती घेतला अफॉरेस्ट्रेशनचा. म्हणजे 200 हेक्टर लँड वरती ते प्लांटेशन करणार होते. अँड दिस प्रोजेक्ट, द नंबर ऑफ वर्कर्स विच आर इन्व्हॉल्व इन दिस प्रोजेक्ट to care or to looking after this plants, to looking after this project. या प्रोजेक्ट मध्ये नंबर ऑफ वर्कर्स होते and one of this worker which is nothing but the one of the worker was मोलाई. आणि त्या प्रोजेक्ट मधला एक वर्कर म्हणजे मोलाई होता. की या प्रोजेक्ट मध्ये 200 हेक्टर वरती जे काही प्लांटेशन त्यांना करायचं होतं तेव्हा त्या आजूबाजूच्या गावामधले बरेचसेच वर्कर त्याच्यामध्ये काम करत होते. त्याच्यामध्ये मोलाई पण होता. आणि हा प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा मोलाईनी काय केलेलं आहे, मोलाई कंटिन्यू द प्लांटेशन ऑफ बांबू ट्री. बांबू ट्रीचं कंटिन्युअस त्याने काय केलंय, प्लांटेशन करत गेला ऑन द बॅरन लँड. जिथं जिथं ओसाड रिकामी जमीन होती त्या ठिकाणी त्यानं काय केलं, कल्टिवेशन केलं आणि त्याची काळजी घेऊन त्या प्लांट्सना त्यांनी वाढवलेलं आहे. Means Molai continued his work and that is he continued his work and developed a forest cover of 1360 acres. म्हणजे मोलाईनी त्याचं वर्क जे आहे ते कंटिन्यू केलं. म्हणजे कंटिन्युअसली तो काय करत गेला आहे, प्लांटेशन केलं त्याचं. आणि त्यांची ते काय केलेले आहे, दॅट इज taking care of these plants. And in this way Molai developed a forest cover of that is the 1360 acres. The jungle in Kokilamukh of Jorhat district of Assam a result of 30 years hard work of Molai. म्हणजे मोलाईंनी जवळपास 30 वर्ष इथं काम केलेलं आहे. एक माणूस आहे, एक सिंगल पर्सन जो आहे त्या सिंगल पर्सननी हे एवढं मोठं काय केलं, फॉरेस्ट डेव्हलप केलं. आणि 30 वर्ष तो हा कंटिन्युअसली काय करत होता, तर प्लांटेशन करून त्या प्लांटची केअर पण घेत होता. आणि त्यामुळं जंगल इन कोकिलामुख ऑफ जोरट डिस्ट्रिक्ट ऑफ आसाम रिझल्ट ऑफ द 30 years ऑफ द हार्ड वर्क. अँड फॉर हिज unparalleled work of Molai, the Indian government awarded him with a prestigious Padma Shri award for his unparalleled work. Means the Molai awarded with a prestigious Padma Shri award for his unparalleled work. म्हणजे इंडियन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया awarded Molai with a Padma Shri award फॉर हिज अनपॅरलल वर्क. की ज्या त्याचं जे काम आहे त्याचं कंपॅरिझन आपण ते काय, त्याची तुलना आपण कशाबरोबरही करू शकत नाही. असं त्याचं जे वर्क आहे की ज्यानं एवढ्या लार्ज एरियामध्ये फॉरेस्ट डेव्हलप केलेलं आहे, की ज्या फॉरेस्टला आता मोलाई जंगल म्हणून ओळखलं जातं. म्हणजे समजा number of person which are involved to disrupt this forest, but if the single person is decided to establish the forest, then there is a development of the huge forest. म्हणजे आपण बघू शकतो की बरेचसेच लोक किंवा वेगवेगळ्या कंपनी ज्या असणार आहेत ते रॉ मटेरियल साठी, कन्स्ट्रक्शन पर्पज साठी फॉरेस्टचं डिस्ट्रक्शन करतात. पण जर समजा एका पर्सननी ठरवलं तर तो किती मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट डेव्हलप करू शकतो. म्हणजेच प्रत्येक पर्सनची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे टू कॉन्झर्व दिस एन्व्हायरमेंट. ईच पर्सन्स रिस्पॉन्सिबिलिटी टू conserve this environment, to conserve the forest, to conserve the natural resources, and also its duty to develop the more forest area.
सो दिस इज ऑल अबाउट द नीड ऑफ एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन. याच्यामधला हा जो चार्ट आहे तो इम्पॉर्टंट आहे. या ऍक्टशी एखादा क्वेश्चन आपल्याला मल्टिपल चॉईस मध्ये मॅच द पेअर मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, किंवा राईट ए नोट ऑन द बिग स्टोरी ऑफ ए स्मॉल मॅन अशी सुद्धा आपल्याला एक शॉर्ट नोट मोलाईवरती विचारली जाऊ शकते. त्याचबरोबर जे काही आपण बघू शकतो दॅट इज द एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन अँड अवर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, याच्यावरती पण एखादी नोट आपल्याला विचारली जाऊ शकते. सो दिस इज ऑल अबाउट द नीड ऑफ एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशन. थँक्यू व्हेरी मच.